Hello, dear student friends. Dr. Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology, Kolhapur, welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself, Mr. Sudarshan Dinkar Mahadik, and the course which we are learning is Basic Science Physics. The unit which we are learning is Heat and Optics. आपण आता ज्या युनिटचा अभ्यास करत आहोत ते आहे हीट अँड ऑप्टिक्स. The learning outcome for our today's lecture is distinguish the phenomena of total internal reflection for a given medium. So this is the learning outcome for today's session. Total internal reflection. Let us know in more detail about total internal reflection in today's lecture. We will understand what does it mean by total internal reflection. So first of all, the definition of total internal reflection, that is TIR. Okay. If light ray is traveling from denser medium to rarer medium, and if the angle of incidence is greater than critical angle theta c, then ray does not get refracted but gets totally reflected. This phenomena is called as total internal reflection. Okay. Means in total internal reflection, the light ray is traveling from denser medium to rarer medium, and the angle of incidence is greater than critical angle. See, means in total internal reflection, the two conditions are essential. That is, ray must travel from denser medium to rarer medium. आता इथे पहा की जर का लाईट रे हा डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियम कडे जात असेल आणि अँगल ऑफ इन्सिडन्स हा क्रिटिकल अँगल पेक्षा मोठा असेल, ग्रेटर असेल, क्रिटिकल अँगलच्या व्हॅल्यूपेक्षा अँगल ऑफ इन्सिडन्सची व्हॅल्यू ही लार्ज असेल, तर देन रे डज नॉट गेट रिफ्रॅक्टेड. रेचं रिफ्रॅक्शन होत नाही, म्हणजे रे सेकंड मीडियम मध्ये जातच नाही, बट इट गेट्स टोटली रिफ्लेक्टेड. तो ज्या मीडियममधून आला त्याच मीडियममध्ये मागं रिफ्लेक्ट होतो. त्या फेनॉमेनॉनला, त्या घटनेला टोटल इंटरनल रिफ्लेक्शन असं म्हणतात. पहा, आपण हा फेनॉमेनॉ म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन इज अ व्हेरी इंटरेस्टिंग अँड व्हेरी सिम्पल फेनॉमेनॉन. आपण याच्याविषयी या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीनं डेफिनेशन आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शनची. चला आपण आणखीन डिटेलमध्ये डायग्रॅमॅटिकली आपण पाहू की टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फेनॉमेना म्हणजे काय. ओके. कंडिशन्स फॉर टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आपण आत्ता जी डेफिनेशन पाहिली टोटल इंटरनल रिफ्लेक्शनची, त्या डेफिनेशनमध्येच ह्या दोन्ही कंडिशन दिलेल्या आहे. लेट अस वन्स अगेन रिवाइज दीज कंडिशन्स. ओके. फर्स्ट कंडिशन, द लाईट रे मस्ट ट्रॅव्हल फ्रॉम डेन्सर मीडियम टू रेअरर मीडियम. बघा, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन घडून येण्यासाठी पहिली कंडिशन काय आहे, तर लाईट रे हा डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियम कडे ट्रॅव्हल होत गेला पाहिजे. त्याची वाटचाल त्या पद्धतीने झाली पाहिजे, म्हणजे रे डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियम कडे ट्रॅव्हल करत गेला पाहिजे. ओके. अँड द सेकंड कंडिशन इज द अँगल ऑफ इन्सिडन्स मस्ट बी ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल. अँगल ऑफ इन्सिडन्स हा क्रिटिकल अँगलपेक्षा मोठा पाहिजे. आता क्रिटिकल अँगलच्या संदर्भात आपण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये आधीच पाहिलेला आहे. आपण एक पूर्ण लेक्चर या क्रिटिकल अँगलच्या संदर्भात घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण क्रिटिकल अँगल म्हणजे काय हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याचं आपण रिवाइज करू शकता. ओके. नाउ लेट अस कन्सिडर अ ग्लास विच विल बी अ डेन्सर मीडियम. आता आपण टोटल इंटरनल रिफ्लेक्शन हा फेनॉमेना आपण डायग्रॅमॅटिकली पाहू, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित समजून येईल. ओके. सो ग्लास इज आवर फर्स्ट मीडियम और विच विल बी अ डेन्सर मीडियम, अँड आवर सेकंड मीडियम इज एन एअर. ओके. एअर इज आवर सेकंड मीडियम. मीन्स आपण इथं जे दोन मीडियम कन्सिडर करत आहोत त्यातलं एक आहे ग्लास, जे ऑब्वियसली डेन्सर मीडियम असणार आहे एअरच्या तुलनेमध्ये. ओके. सो आवर फर्स्ट मीडियम विल बी glass or a denser medium, and second medium will be air or a rarer medium. Okay. Let us see what happens. A light ray A travels from denser medium to rarer medium. Okay. A light ray A comes and incidents on a
interface of a two media. Now this is a normal, okay, we know. This is the angle of incidence I for ray A. See here, angle made by incident ray with a normal is called as angle of incidence, and this I is angle of incidence for a ray A. In this case, what happens? The light ray refracts in a second medium, that is in a air medium. So this is what happens with a ray A. हे जे काय आहे ते रे ए च्या संदर्भात घडलेलं आहे. पहा, मी परत एकदा सांगतो, व्यवस्थित हे सर्वांनी ऐकायचं आहे. लाईट रे ए आला, तो या इंटरफेसच्या ठिकाणी आदळला, मीन्स रे ए डिड इन्सिडेंट ऑट इंटरफेस. रे ए हा या ठिकाणी आदळला, त्यावेळी अँगल ऑफ इन्सिडन्स आय इतका आहे, आणि त्यानंतर रे ए हा एअर या मीडियममध्ये रिफ्रॅक्ट झाला. ओके, लेट्स मूव फॉरवर्ड. Now ray B comes, means B नावाचा दुसरा रे आलेला आहे. It again incidents at interface of a two media. Now in this case also, this I is the angle of incidence for ray B. See here, the font size of I is larger than this I. Means here angle of incidence is a larger. Means in this direction we are increasing the value of angle of incidence. या दिशेनं आपण अँगल ऑफ इन्सिडन्सची व्हॅल्यू जी आहे ती आता वाढत जात आहे. म्हणून ह्या आय जो आहे त्याची जी फॉन्ट साईज आहे त्याच्यापेक्षा इथली साईज ही जास्त आहे. मीन्स हिअर अँगल ऑफ इन्सिडन्स इज अ ग्रेटर. सो वी इन्क्रीज्ड द व्हॅल्यू ऑफ अ अँगल ऑफ इन्सिडन्स हिअर. सो इन अ केस ऑफ रे बी, angle of incidence is this much, and again the ray gets refracted in second medium. म्हणजे बी हा रे सुद्धा सेकंड मीडियम मध्ये रिफ्रॅक्ट झालेला आहे. आता तुम्ही रे ए आणि रे बी च्या संदर्भात जर पाहाल तर रे ए च्या तुलनेमध्ये रे बी जो की रिफ्रॅक्ट झालेला आहे तो इंटरफेसच्या दिशेनं बेंड झालेला आहे. पहा, याच्या तुलनेमध्ये हा रे बी हा इंटरफेसच्या दिशेनं बेंड झालेला आहे. म्हणजे इथे अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इथं जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्त अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इथे झालेला आहे. पहा, ओके. सो दिस इज अ केस ऑफ अ बी. ही बी ची केस आहे. आता परत आपण अँगल ऑफ इन्सिडन्स वाढवू. पहा, लेट अस कन्सिडर रे सी, अँड इन दिस केस the angle of incidence is equal to critical angle. Once again, see here, we have increased the angle of incidence, and this angle is a critical angle. Why we are mentioning it as a critical angle? Because the angle of refraction for ray C is 90 degree. Remember what we learned about critical angle. The critical angle is nothing but an angle of incidence at which angle of refraction is a 90 degree. So now in the case of ray C, angle of incidence we call it as a critical angle because for this angle of refraction is a 90 degree. See, case A, B, C. In a case angle of incidence is this much and angle of refraction is this much, and journey of a ray is this. In a case of a B, ray is again bent towards interface, and in a case of a C, the ray travels along the interface where angle of refraction is a 90 degree. Now consider ray D. Now see, the value of angle of incidence for ray D is greater than critical angle theta C. Okay, the angle of incidence is here greater, then here angle of incidence is also greater. In this case angle of incidence is greater than critical angle, and in this case what will happen? Imagine, see the journey of these three rays. This ray bends towards the normal, this ray travels along the interface. Then what will happen here? Imagine, yes, you are correct, the angle, this light ray D will get reflected in a denser medium.
See, no refraction happens here, no refraction happens here, but light ray gets reflected in a same medium. लाईट रे हा त्याच सेम म्हणजे डेन्सर मीडियममध्ये परत आहे असा रिफ्लेक्ट झालेला आहे. पहा रे केस डी, रे डी पहा, त्याच्यामध्ये काय झालंय की अँगल ऑफ इन्सिडन्स अशा पद्धतीनं आहे की तो क्रिटिकल अँगलपेक्षा जास्त आहे, मोठा आहे. द व्हॅल्यू ऑफ अँगल ऑफ इन्सिडन्स इज ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल. इन धिस केस the ray D does not get refract, but it is totally reflected in a same medium, that is in a denser medium, and this phenomenon is called as a total internal reflection. Ray D is totally internal reflected ray. See, D is totally internal reflected ray because no refraction happened here. Refraction म्हणजे तो सेकंड मीडियम मध्ये जायला पाहिजे होता, सेकंड मीडियम मध्ये त्याची जर्नी व्हायला पाहिजे होती, बट दिस डज नॉट हॅपन हिअर. ती इथं घडत नाही तसं. बट व्हॉट हॅपन्ड हिअर, रे डी कम्स, इट्स अँगल ऑफ इन्सिडन्स इज ग्रेटर दॅन थीटा सी. म्हणजे इथं जो काय अँगल ऑफ इन्सिडन्स आहे, म्हणजे इथं जो काय क्रिटिकल अँगल आहे त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यू इथले अँगल ऑफ इन्सिडन्सची आहे, म्हणजे ह्या अँगल ऑफ इन्सिडन्सची आहे. आणि अशा केसमध्ये रे डी हा एअर या मीडियममध्ये निघून न जाता तो काय होतो, डेन्सर मीडियम जे आहे म्हणजे ज्या मीडियममधनं तो आला त्याच मीडियममध्ये मागं निघून जातो पूर्णपणे. व्हाय टोटल शब्द, टोटल वर्ड हॅज कम हिअर. टोटल हा शब्द इथं का आलेला आहे, कारण रे डी ची पूर्ण एनर्जी ही इथे रिफ्लेक्ट होते मागं, म्हणजे रे 100% इथं रिफ्लेक्ट होतो मागं. and that's why ray D is called as a totally internal reflected ray, and this whole phenomenon is called as a total internal reflection. See, in a definition of total internal reflection we have seen two conditions. If ray is traveling from denser medium to rarer medium, पहा केस D पहा, रे D पहा, रे D हा डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियम कडे चाललेला आहे. and second case or second condition is angle of incidence must be greater than critical angle. ह्या दोनही कंडिशन रे डी हा सॅटिस्फाय करतो. रे डीच्या बाबतीत त्या खऱ्या आहेत, म्हणजे रे डी हा डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियमच्या दिशेने चाललेला आहे आणि अँगल ऑफ इन्सिडन्स हा क्रिटिकल अँगलपेक्षा मोठा आहे. अशा केसमध्ये रे रिफ्रॅक्ट होतच नाही, तर तो काय होतो, रिफ्लेक्ट होतो त्याच मीडियममध्ये मागं. अँड धिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज अ टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. Okay, I hope you all have understood the concept of total internal reflection, which are the conditions. Okay, let us go forward. Examples of total internal reflection. Shining of a diamond. हिरा जो आहे, हिरा डायमंड तो चकाकताना आपल्याला दिसतो. का दिसतो तर इथे डायग्रॅमॅटिकली दाखवले, बिकॉज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन फेनॉमेनॉन हॅपन्स इनसाइड द डायमंड. सी हिअर, total internal reflection phenomenon happens in, and light get caught inside the diamond, and the person who is watching that diamond, he looks that diamond just like it is a shining. Okay, so shining of a diamond is an example or is a resultant of total internal reflection phenomenon. म्हणजे शायनिंग ऑफ डायमंड हे घडून येतं कशामुळं, टोटल इंटरनल रिफ्लेक्शन या फेनॉमेनॉन. त्यानंतर मिराज फॉर्मेशन. वाळवंटामध्ये मिराज दिसतं, किंवा तुम्ही मोकळ्या रोडवर जेव्हा भरपूर ऊन असतं, उन्हाळा असतो, भर दुपारी तुम्हाला अशा पद्धतीचे फेनॉमेनॉन दिसतात पहा. दॅट इज कॉल्ड एज अ मिराज फॉर्मेशन. मिराज फॉर्मेशन इज ऑल्सो an example of total internal reflection. The next example is optical fiber. Optical fibers हे तुम्हाला माहिती असतील. ऑप्टिकल फायबर्सच्या थ्रू लाईटच्या फॉर्ममध्ये इन्फॉर्मेशन एका प्लेसपासून दुसऱ्या प्लेसपर्यंत फॉरवर्ड केली जाते, ट्रान्सफर केली जाते, ट्रान्समिट केली जाते. तर ऑप्टिकल फायबरमध्ये टोटल इंटरनल रिफ्लेक्शन या फेनॉमेनॉनचा वापर केला जातो आणि त्या मार्फत इन्फॉर्मेशन एका एंडकडून दुसऱ्या एंडकडे पाठविली जाते. तुमची इन्फॉर्मेशन लाईटच्या फॉर्ममध्ये असते. लाईट गेट्स टोटली इंटरनल रिफ्लेक्टेड inside optical fiber, and
the information get carried. Okay, so these are some of the examples of total internal reflection. Once again, टोटल इंटरनल रिफ्लेक्शनचा पूर्ण फेनॉमेनॉन तुम्ही डायग्रॅमच्या साहाय्यानं परत एकदा समजून घ्या. खूप सिम्पल इंटरेस्टिंग फेनॉमेनॉन आहे. ऑल राईट, थँक्यू व्हेरी मच स्टुडंट्स.